नमस्कार. बेसन पिठाचा पोळा मी नेहमीच बनवते, पण कधी कधी आठवण होते ती म्हणजे गावाकडे आजीने बनवलेल्या चुलीवरच्या कुळीत पिठाच्या पोळ्याची. मला एक कमेंट आली होती, ताई कुळीत पिठाचा पोळा बनवा. म्हणून आज खास त्यांच्यासाठी बनवला कुरकुरीत असा कुळीत पिठाचा पोळा. एका बाउलमध्ये 1 वाटी कुळीत पीठ घेतले. पोळा तुटू नये म्हणून अर्धी वाटी बेसन घालायचे, एक बारीक चिरलेला कांदा, 1 चमचा घरगुती मालवणी मसाला, चिमूटभर हिंग, चवीपुरते मीठ, बारीक चिरलेली कोथिंबीर घालून सर्व मिक्स करून घ्यायचे. नंतर थोडे थोडे करून पाणी घालून याचे भजीसारखे मिश्रण बनवून घ्यायचे. तुम्ही तुमच्या सोयीनुसार मिश्रण घट्ट किंवा पातळ करू शकता. आमच्याकडे पातळ पोळा आवडतो म्हणून मिश्रण मी थोडे सैलसर बनवले. तव्यावर कडकडीत तेल गरम झाल्यावर पोळा घालून घ्यायचा. पोळा करताना जरा तेलाचा वापर जास्तच करायचा, म्हणजे पोळा छान कुरकुरीत होतो व आतून कच्चा राहत नाही, शिवाय करपत देखील नाही. बारीक गॅसवर दोन्ही बाजूने खरपूस असा पोळा भाजून घ्यायचा. मस्त कुरकुरीत असा कुळीत पिठाचा पोळा तयार. तुम्ही पण